हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? आज आपण अगदी चविष्ट आणि वेगळा टेस्टी पदार्थ पाहणार आहोत. मी प्रीती अनिल अनंतवार. प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये फोडणीचं वरण, नामदेव राईस, भाजलेलं वरण, तसेच आंध्रा स्टाईल चटण्या, मिरम चटणी असे बरेच वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहे. आज आपण टोमॅटोपासून रसम कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 टोमॅटो घेतलेले आहेत. या टोमॅटोला पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आणि त्यावरची साल काढून घेणार आहोत. त्यासाठी मी एका गंजामध्ये पाणी टाकून त्यामध्ये टोमॅटो टाकून 2-3 उकळी आली की त्यामधले टोमॅटो काढून घेणार आहोत आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग यावरची साल काढून घ्यायची. टोमॅटो थंड झालेले आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेली, यावरची आपण साल काढून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही भिजवलेले चिंचेचा कोळ सुद्धा टाकू शकता. सर्व टोमॅटोवरची अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. पाण्यामध्ये 2-3 उकळी आली की या टोमॅटोवरची साल सहजतेने निघते. सर्व टोमॅटोवरची साल काढून घेतलेली आहे. टोमॅटोला हाताने थोडेसे मॅश करून घेऊ आणि मग मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून अगदी बारीक फिरून घेणार आहोत. रसममध्ये टाकण्यासाठी 1 लाल मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं. MTR कंपनीचा मी इथे रसम मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा रसम मसाला वापरू शकता. 1 बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि चिमूटभर हिंग घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास 1-2 चमचे भिजवलेल्या चिंचेचा कोळ टाकू शकता. बरेच जण टाकतात पण मी टोमॅटो आंबट असल्यामुळे नाही टाकलेले. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि मोहरी दोन्ही तडतडली. यामध्ये बारीक चिरलेला 1 कांदा टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. स्लो गॅसवर 1-2 मिनिटं कांदा होऊ दिलेला आहे आणि यामध्ये आता अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. वाळलेल्या लाल मिरच्याचे 1-2 तुकडे टाकून घेतलेले आहे. कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सर्व मिश्रण चांगलं परतून घेऊया. यामध्ये चिमूटभर किंवा पाव चमचा हिंग टाकून घेतलेली आहे. सर्व मिश्रण स्लो गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला चिंचेचा कोळ टाकायचा असेल तर या स्टेजवर टाकून घ्यावं. टोमॅटोची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेतलेली ती यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला रस्सम पातळ हवं किंवा घट्ट हवं त्यानुसार पाण्याचं प्रमाण टाकावं. मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला फोडणीमध्ये लाल मिरच्यांचे तुकडे टाकले असल्यामुळे अर्धा चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. तिखटचं प्रमाण चवीनुसार टाकावं. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर. यामध्ये टाकण्यासाठी MTR कंपनीचा रसम मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणत्याही कंपनीचा रसम मसाला असेल तर टाकावा. अर्धा चमचा मसाला टाकून घेतलेला आहे. हा मसाला नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला सुद्धा टाकू शकता. आवडत असल्यास 1-2 चमचे चिंचेचा कोळ सुद्धा टाकू शकता. हे टोमॅटो आंबट असल्यामुळे मी इथे चिंचेच्या कोळाचा वापर केलेला नाहीये. चवीपुरतं गूळ टाकलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल, पण त्यामुळे अजून छान टेस्ट येते. सर्व मिश्रण चांगलं स्लो टू मिडियम गॅसवर उकळू द्यायचंय आणि पाहू शकता अगदी मस्त छान उकळी आलेली आहे आणि सुगंध सुद्धा खूपच मस्त येत आहे. गॅस बंद करून घेऊया आणि गरमागरम टोमॅटोचा रसम बाउलमध्ये सर्व करून घेऊया. गरमागरम रसम बाउलमध्ये मी सर्व करून घेतलेला आहे. हे रसम तुम्ही भातासोबत खाऊ शकता, पुलावसोबत खाऊ शकता. बरेच जण यामध्ये वडा सांबारचे जे वडे आहेत ते सुद्धा टाकून खातात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशासोबतही हे रसम खाऊ शकता. मी थोडीशी टेस्ट पाहिलेली आहे आणि याची चव अगदी मस्त झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ तुम्हाला प्रीती अनंतवर रेसिपी चॅनलवर पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवर रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट्स मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.